नमस्कार. सध्या मी चिवळ येथील आपले युवा शेतकरी आहेत श्रेया नाईक आणि रवी नाईक. हे दाम्पत्य मागच्या कित्येक वर्षापासून एखादी सरकारी नोकरीच्या मागे लागले असते तर त्यांना सरकारी नोकरी मिळाली असती, परंतु सरकारी नोकरीच्या मागे न धावता या दाम्पत्याने जी आपली पूर्वजांची शेती आहे त्या शेतीकडे वळण घेत विविध प्रकारच्या शेतीमध्ये प्रयोग केलेले आहे. आज या ठिकाणी 1000 स्क्वेअर मीटर मध्ये त्यांनी कलिंगण लावलेली आहे. एक बेबी क्वीन आणि दुसरा ऑगस्टा या दोन जातीची कलिंगण, आणि जास्तीत जास्त एका कलिंगणाचं 17 किलो किंवा 14 किलो वजन असलेली कलिंगण या शेतामध्ये रवी नाईक आणि त्यांचं मिसेस आणि त्यांच्या जे छोट्या कन्या आहेत त्यांना शेतीची आवड आहे. आणि त्याची जी छोटी कन्या आहे तिने या ठिकाणी आता आम्ही संपर्क साधला असता ती म्हणते की आपण मोठी होऊन शेतकरी होणार. खरं म्हणजे एखादा युवक म्हणा किंवा एखादी युवती शिकत असेल तर ती शिकल्यानंतर आपण कोण होणार, तर डॉक्टर, वकील किंवा इंजिनियर अशी मोठमोठी नावं घेत असतात. परंतु जी छोटी रवी नाईकाची मुलगी आहे ती म्हणते की आपण शेतकरी होणार, आणि शेती टिकली तर आपण भारत देश आणि भारतीय टिकणार आहोत. शेतीप्रधान देश म्हणून गणला जातो आणि अनेक युवा शेतकरी शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करून वेगवेगळी शेती पिकवत असतात आणि सरकारी नोकरीच्या मागे न धावता स्वतः व्यवसाय करून कृषी प्रधान देश घडवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. या ठिकाणी रवी आणि त्यांच्या पत्नीने वेगवेगळ्या प्रकारची भाजी लावलेली आहे. या ठिकाणी आपल्याला वाली 2-3 जातीच्या वाली दिसत आहेत. कलिंगणाबरोबरच आपल्याला या ठिकाणी जी दोडगी आहेत, करेला आहेत, असे वेगवेगळे प्रकार भाजीचे प्रकार या ठिकाणी ते करतात. आणि नवीन युवकांना संदेश देताना सांगतात की युवकांनी जर आपल्याकडे शिक्षण असेल तर सरकारी नोकरीसाठी ज्या पद्धतीने आपण 8 तास 10 तास देत असतो तोच जर वेळ आपण शेतीत दिला तर शेतीसुद्धा सरकारी पगारापेक्षा जास्त उत्पन्न मोबदला देऊ शकतो. त्या नजरेतून प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्याच्याकडे शेती आहे ती शेती लागवडीखाली आणावी आणि शेती व्यवसायातून हरित क्रांती करावी. सरकारने आणि कृषी खाते किंवा वन्य खात्याने अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत असताना कधीकधी रानटी जनावरांकडून या शेतीची नासधूस होत असते. त्यांचा बंदोबस्त ज्यावेळी गवेरेडे येतात, अनेक जंगली प्राणी असतात, नासधूस करत असतात. त्यामुळे या कुटुंबियातील काही सदस्यांना रात्रभर या ठिकाणी पहारा ठेवावा लागतो. त्या नजरेतून सरकारने, कृषी खात्याने आणि वन खात्याने रानटी जनावरांचा बंदोबस्त. तुम्ही पाहतात GNH.